आज आपण मैत्री या विषयावर बोलणार आहोत. खरं तर तुम्ही ऐकून बुचकळ्यात पडाल, मैत्रीमध्ये कसली आली सायकोलॉजी? हो, खरं तर या नात्यामध्ये पण सायकोलॉजी किंवा मानसशास्त्र नक्की येतं. आणि आज जे मैत्रीवर बोलणार आहे ते खरं तर तशी पाहायला गेली तर मैत्रीच असते, पण वेगळ्या वेगळ्या लोकांच्या नजरेतनं त्याला खरंच मैत्री म्हणायची का अशी शंका निर्माण करणारी काही नाती आहेत. म्हणजे काय? तर खरं तर नवऱ्याची मुलगी मैत्रीण आणि बायकोचा मुलगा मित्र ही नाती कधीच आपल्याला हेल्दी पाहायला दिसत नाही. कधीच म्हणण्यापेक्षा बरेचदा हेल्दी पाहायला दिसत नाही. आणि त्याच्यामध्ये कुठेतरी काय दिसून येतं तर पझेसिव्हनेस दिसून येतो, त्याच्याबरोबर संशय दिसून येतो. कारण फक्त अपोजिट जेंडर हे एकमेव कारण असावं का? खरं तर मैत्रीला कुठलंही लिंग किंवा जेंडरच खरं तर पाहायला गेलं तर नसतं आणि नसावं पण. पण कुठेतरी ते नात्यातून तुलना केली जाते. म्हणजे बायको कधीतरी म्हणते की माझ्यापेक्षा ती महत्वाची आहे का? तिचा फोन आला की तुम्ही कसे लगेच जाता? किंवा त्याचबरोबर नवरा असं म्हणतो की मी काही तुला सांगितलं तर तुला कंटाळा असतो, पण हेच तुझ्या मित्रांनी सांगितलं तर तुला कंटाळा नसतो. खरं तर अशी ही नाती कंपॅरिझन करूच शकत नाही अशी ही नाती आहेत. या प्रत्येक गोष्टीचं स्थान प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळं वेगळं आहे. नवऱ्याचं स्थान हे मित्राबरोबर कंपेअर करू शकत नाही, बायकोचं स्थान मैत्रिणीबरोबर कंपॅरिझन करू शकत नाही. पण कुठेतरी हा संशयाचा, ज्याला आपण किडा म्हणतो की नाही, तसा कुठेतरी तो नवऱ्या बायकोंच्या नात्यामध्ये आणि किंवा पार्टनरच्या रिलेशनशिपमध्ये हा दिसून येतो. आणि त्या नात्याला जर आपण म्हणूयात ना की कुठेतरी खराब व्हायला सुरुवात व्हायला लागते फक्त ह्या संशयापायी. म्हणजे आपण असं म्हणूया की हिंदी पिक्चर खूप झालेत, हिंदी पिक्चरमध्ये अगदी घिसापिटा डायलॉग आहे की एक लडका और एक लडकी कभी दोस्त नाही हो सकते. पण खरं तर इतकी सुंदर नाती आहेत. मग काही वेळेला असं वाटतं की वयाचा प्रॉब्लेम येतोय का? एखादी खूप दुप्पट तिप्पट वयाची व्यक्ती असेल तर मग तुम्हाला पटणार आहे का? समवयस्क असेल तरच तुम्हाला वाटतंय का? किंवा एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा मित्र हे दिसायला छान असतील म्हणून मग संशय घ्यायचा आहे का? किंवा ते खूप जास्ती वेळ गप्पा मारतात म्हणून संशय घ्यायचा आहे का? मग मला असं वाटतं की त्या व्यक्तीवर संशय घेण्याआधी हेही लक्षात घ्यावं की जेव्हा तुम्ही त्यांच्या मित्रावर किंवा मैत्रिणीवर संशय घेताय तेव्हा हे विसरता कामा नये की तो संशय खरं तर त्या व्यक्तींवर नसून तुमच्या नात्यावर कुठेतरी घेताय. की जे तुमच्या लग्नाला समजा किंवा तुमच्या रिलेशनशिपला 5 वर्ष झाली असतील, 10 वर्ष झाली असतील, 20 वर्ष, अगदी 25-50 वर्ष झाली असतील, पण तुम्ही ही एक शंका घेऊन तुमच्या नात्याला कुठेतरी दळमळीत करताय की काय असं अनेकदा वाटतं. बरेच कपल आमच्याकडे काउन्सिलिंगला येतात आणि ही तक्रार करतात की ह्याचा मित्र, ह्यांची मैत्रीण, हिचा मित्र, ह्याच्यावरून कुठेतरी वाद टोकाला जातात. आणि मग मला असं वाटतं की तुम्ही मग एवढे वर्ष काय केलं? तुमचं जर एकमेकांवर प्रेम आहे तर ही शंका किंवा हा संशय हे आलं कुठून? आणि कधीतरी असं बोललं जातं की आमचं खूप प्रेम आहे एकमेकांवर. मग खरं तर ज्याने त्यांनी प्रश्न विचारावा की तुमचं एकमेकांवर प्रेम आहे का कुठेतरी पझेसिव्हनेसची भावना आहे? कारण पझेसिव्हनेस म्हटलं की त्याच्यामध्ये काय येतं तर स्वामित्वाची भावना येते की तू फक्त माझाच असायला हवास किंवा तू फक्त माझीच असायला हवी. आणि ज्या व्यक्ती पझेसिव्हनेसला प्रेम असं म्हणतात त्या व्यक्तींना कदाचित कुठलीच व्यक्ती कुठल्याच नात्याबरोबर शेअर झालेली आवडत नाही. मग तो मुलगा मित्र असो किंवा मुलगी मैत्रीण असो, मग ते आई वडिलांबरोबर आवडत नाही, बहीण भावांबरोबर कोणाला तरी जास्ती बोललेलं, जास्त वेळ घालवलेलं आवडत नाही. आणि खरं तर असं वाटतं की मित्र मैत्रिणी हे आयुष्यातले अविभाज्य घटक असावेत. कारण असा एक कप्पा असतो की तिथे तुम्ही काहीही बोलू शकता. म्हणजे गरज नाही आहे की पती पत्नींना किंवा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला तुम्ही काही गोष्टी लपवूनच ठेवता, पण तिथे असं एक जागा असते की तुम्ही विचार न करता जे तुमच्या मनात येते कुठलेही फिल्टर न लावता तुम्ही बोलू शकता. याचा दरवेळेला हा अर्थ काढणं गरजेचं नाही की तुम्ही लपवूनच ठेवता, कारण ही नातीच मुळात वेगळी आहेत ना. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण त्या नात्यांना कम्पेअर करून स्वतःचा आणि त्या नात्याचा पर्यायाने अपमान करणं, तुमच्या दोघांच्या नात्यावरती तो संशय घेणं, यांनी कुठेतरी तुम्ही हार मानताय की काय त्या मैत्रीसमोर. कारण मैत्री ही चिरकाळ टिकणारी, असा संशय घेण्याने, त्याच्यावरून भांडणं करण्याने खरं तर ही कधीच तुटत नाही. हां, मनातून दुरावा नक्की येऊ शकतो. मनातून म्हणण्यापेक्षा आपण म्हणूयात की बोलणं कमी होऊ शकतं, बोलणं बंदही होऊ शकतं, पण ही मैत्री मनामध्ये जो तो व्यक्ती जी ती व्यक्ती आपापल्या मनामध्ये खूप जपून आणि जतन करून ठेवत असते. आणि मला असं वाटतं की डोळे उघडावेत. आता कुठे आपण त्या काळामध्ये आहोत की एक मुलगा आणि मुलगी मैत्रीण होऊ शकत नाही? म्हणजे खरं तर काही मुलींच्या बाबतीमध्ये पाहायला गेलं तर त्यांचे स्वभावच असे असतात की ते मुलांशी खूप जास्ती कम्फर्टेबल आहेत. किंवा काही मुलांच्या बाबतीमध्ये आहेत की मुलग्यांबरोबर गप्पा म्हणण्यापेक्षा मुलींबरोबर ते जास्ती कम्फर्टेबल आहेत. म्हणजे मग ह्याला आपण वेगळी नावं देणं खरंच दरवेळेला गरजेचं आहे का? हा ज्याचा त्याचा वैयक्तिक आणि कम्फर्टेबल असण्याचा प्रश्न आहे. आपण अशी कोणाची कुठल्याही नात्याबरोबर कम्पॅरिझन करू शकत नाही. किंवा बऱ्याचदा बायको स्पेशली जेव्हा अशी म्हणते की मी माझ्या मित्राबरोबर गेलं तर चालेल का, तू कसा तुझ्या मैत्रिणीबरोबर जातो? खरं तर जायला हरकतच नाही आहे ना.
जेव्हा आपण म्हणतोय की मोकळीक मी त्याला दिली आहे, तशीच मोकळीक तुम्हाला पण आहे, पण तुमचं मन खात आहे की मी नाही केलं पाहिजे, तर हा प्रश्न विचारून एकमेकांना तुम्ही धर्मसंकटात टाकताय का? कुठेतरी अग्निपरीक्षा घेण्यासारखे हे प्रश्न विचारून नक्की साध्य काय करताय असं मला कुठेतरी वाटतं. आणि हा प्रश्न जेन्युइनली विचारावा की खरंच आपल्या पार्टनरवर विश्वास नाही आहे का? जो कोणी मित्र असेल, जी कोणी मैत्रीण असेल, ती कदाचित तुमच्या तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात जाण्याच्या आधीपासून असू शकते किंवा त्याच्या नंतर असू शकते. जर नंतर असेल तर तुम्ही तर तुमच्या पार्टनरला कदाचित त्या मित्र किंवा त्या मैत्रिणीपेक्षा खूप जास्ती वर्षांपासून ओळखताय. मग हा संशय आहेच कशाला? आणि त्या संशयामुळे जर तुमच्या नात्यामध्ये तुमच्यामध्ये दुरावा येतोय, कटुता निर्माण होतीये, तुम्ही एकमेकांपासून दुरावले जात आहे, कुठेतरी प्रेम कमी व्हायला लागलं असेल, तरीही सुद्धा आपण ही मैत्री कधीच समजून घ्यायची नाही आहे का? याच्यावर मी अनेक केसेस पाहिलेल्या आहेत की कुठेतरी डिवोर्सपर्यंत या केसेस गेलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की काय बघून तुम्ही मग पार्टनरबरोबर राहताय? बेसिक गोष्ट जर आपल्याकडे विश्वासच आपण ठेवू शकत नसेल तर मग या आणाभका घ्यायच्या कशाला की सात जन्म मी तुझ्याबरोबर राहीन, माझं तुझ्यावरती इतकं प्रेम आहे की कुठल्याच नात्यावर कंपन, हे मग फक्त म्हणण्यापुरतं आपण म्हणतोय का? जे काही सप्तपदी घेतात त्या फक्त म्हणण्यापुरता घेतोय का? कधी आपण ह्या एक स्टेप पुढे येणार आहोत आणि किती दिवस आपण त्या भुरसटलेल्या विचारांमध्ये राहणार आहोत, त्या बॉलिवूडच्या डायलॉगमध्ये अडकून पडणार आहोत? खरं तर मैत्री ही अशी आहे ना की आपण कुठल्याच जेंडरमध्ये बांधू शकत नाही. एक निखळ नातं आहे जे कदाचित कुठल्याच नात्याबरोबर कंपॅरिझन होऊ शकत नाही, कारण या मैत्रीमध्ये कधीच कुठला स्वार्थ दिसून येत नाही. खूप प्युअर, ज्याला आपण म्हणू ना की खूप शुद्धता या नात्यामध्ये दिसत असते, की कुठलीही व्यक्ती कुठल्याही व्यक्तीसाठी वाटेल त्या गोष्टीची तयारी असते. मग त्याला वेळकाळ पण काही वेळेला नसतो, मदतीचा काही आपण कुठल्या गोष्टीमध्ये बांधू नाही शकत, अशी ही खरं तर मैत्री आहे. आणि ह्याला काही वयाची मर्यादा पण नाही आहे. त्यामुळे मला असं वाटलं की ज्यांनी त्यांनी आपली आपली मैत्री आपल्या आपल्या परीने सांभाळावी आणि जरूर आपल्या आपल्या पार्टनरनी नक्की स्वतःला हा प्रश्न विचारून बघावा की असं मी बंधनं टाकून खरं तर काय साध्य करते. त्या बंधनांमुळे जर माझा नवरा किंवा माझी बायको किंवा माझा बॉयफ्रेंड किंवा माझी गर्लफ्रेंड माझ्यापासून दुरावत असेल तर खरं तर काय अचीव्ह करताय असा संशय घेऊन तुम्ही. त्यामुळे मला असं वाटतं की मोकळेपणाने ह्या नात्याचा स्वीकार तुम्हीही करावात, त्या व्यक्तीने पण केला, त्यालाही त्याचं आयुष्य जगू द्यावं, तुम्ही तुमचं आयुष्य जगवा. तुमचं नातंच मुळात इतक्या वरच्या लेवलला किंवा वेगळं स्थान आहे त्याच्यामुळे ती कंपॅरिझन करू नये. त्याच्यामुळे सगळ्यांनी ती मैत्री जरूर जरूर अनुभवावी आणि शक्य झालं तर त्या त्या जे कोणी तुमच्या पार्टनरचे मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर तुम्हालाही मैत्री करणं शक्य असेल तर जरूर तीही करावी आणि बघावं खरंच काय त्याच्यामध्ये गैर आहे. बघायला गेलं तर खरं तर खूप छान गप्पा मारत असतात, जुन्या आठवणी येत असतात, पण त्याच्यामुळे उगाचच आपल्याला असं वाटतं की काय काय तेच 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 परत बोलतात, पण खरं तर तुम्ही गेल्यानंतर तुम्ही तेच करत असता. पण फक्त माझ्या पार्टनरनी केलं की मग मला प्रॉब्लेमॅटिक वाटतं, मी केलं तर ते रास्त आहे असा खरंच काय म्हणूयात हा अन्याय म्हणा किंवा हा विरोधाभास म्हणा हा सगळ्याच नात्यामध्ये दिसून येतो. आणि असं वाटतं की आता जरा डोळे उघडावेत आणि हे नातं कुठेतरी हेल्दी मनाने ॲक्सेप्ट करावं असं मला वाटतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या मैत्रीसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि ह्या संशयाचा किडा अगदी दूर करा आणि मनापासून ॲक्सेप्ट करा आपल्या आपल्या पार्टनरचे निखळ असणारी मित्र मैत्रिणी. थँक्यू.